क्रेट मध्ये टाक आपल्या क्रेट भरेपर्यंत. हा बघ क्रेट घेऊन येला भावीन. अस्सल पिकलो झाडावर, झाड पिकलो आंबो. हो बघा आता आम्ही थंय झाड घातलं, थंय अर्धो क्रेट आंबे झालेत. आता पुढच्या बागेत जातो. बाकीचे पडोशाल. हा पट्टीचो आहे मी लगेच काढलास. हे जा क्रेट भर. गाडीत खजिनो भरलेलो, पॅक केलेली गाडी. आणि हय पण हे काय हे कामगार पण शॉर्टिंग करतात. ह्यांच्याने दिल्या नाही आमका ताट. आम्ही आता 2 शूटिंग करत राहलास तुम्ही. आपण राहला ना हे बेसा उचलत राहते म्हणून तुम्ही मागून सरवून टाकणार होते त्यांचे आंबे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी स्वीट फॅमिली आज इली आमच्या गावात, म्हणजे आमच्या विरवाडीत इली. आणि आम्ही आंबे खाल्लं होतं. पाळेकरांनी पाठवलेले ते आंबे खरंच लय भारी लागले. आणि त्यांना आम्ही सांगितलं होतं गावात इल्यानंतर आम्ही तुमच्याकडे येणार आहोत. तर त्याबरोबर आम्ही काल इलो आणि आज आम्ही चाललो पाळेकर वाडीत. त्यांच्या बागेत, आंब्याच्या बागेत धाड टाकू ही गँग घेऊन. लेट्स गो. हे चला गँग, बसा गाडीत बसा. चला पटापट आपापल्या जागेवर बसून घ्यावा. आणि मंडळी ही आमची विरवाडी, आमचं गाव, आमची वाडी. आणि पाणी भरलेला हा बघा. आणि ही संपूर्ण आमची विरवाडी, एकदम सुंदर विरवाडी आमची. आणि आता आम्ही जातो पाळेकर वाडीत. पाळेकरांच्या बागेत धाड टाकू का. आणि बाकीची गँग सर्व मागे बसल्या आणि जिया माझ्याबरोबर पुढे बसला. आणि हा विठ्ठल आमचो सिंधुदुर्ग पोलीस. चला गणपती बाप्पा. तर चाललो आम्ही धाड टाकू का. आणि उद्या हय धाड टाकणार आहो. कुर्ले घेऊ घेणार आहो. हे बाबा कुर्ले ठेव आमका. अजय विजय असणार. आणि ही सुंदर विरवाडी आमची. आणि ही पूर्ण खाडी आहे आमची विरवाडची. ही आमची पूर्ण खाडी आहे. आणि या सुंदर विरवाडसून आम्ही जातो आता धाड टाकू का गँग घेऊन. आमची स्वीट फॅमिलीची गँग, चड्डी बनियन गँग घेऊन जातो आम्ही. फायनली आम्ही पाळेकर वाडीत इलो. अरे पाळेकर स्वतः नेऊ गेलेत आमका. काय म्हणतात? मजेत ना. हो मजेत. हो त्या दिवशी आंबे खाल्लो तर लय भारी लागले आमका, म्हणून खास आम्ही हा इलो. अरे ह्या काय खच पडलो. खराब आंबे. खराब आंब्यांचो आई काय बाय कसे आंबे होते? चांगले होते ना? टेस्टी होते म्हणून इलो. काल आम्ही इलो आणि लगेच आज बागेत. ते ही आहे ना बाग. हो ही मोठी बाग आपली. ही संपूर्ण हा ना, ही पाळेकरांची बाग हा पूर्ण. हय पण आणि हय पण. आणि आज हय तोडणी हा त्यांची. त्यामुळे आज आम्ही हय इलो. बघूया आता पाळेकर साहेब किती आमका आंबे देतात ते. चला आता पूर्ण झाड टाकणार हो. गँग घेऊन इलेली आहे ही आमची. चला. सॉर्टिंग करतास की काय कॅनिंग करतास? सॉर्टिंग करतास ना. अजून आंबे काढूचे आहेत काय? चालू आहे काढणं. आता खाली त्यांची मोठी तोडणी चालू आंब्यांची. तर थंय जातो आम्ही. चला. अरे बापरे, एखादं लय घोसानीच आंबे धरलेले आहेत. हे बघा खाली आंबेच आंबे आहेत. हे बघ जियांत पूर्ण हे का हे घोसानी लागले तेकाच हात लावल्यानं. हे बघ संपूर्ण आंबे धरलेले आहेत. हे काय. अरे हो बघ जमनी का हात. हो बघ माई बसून खायत. बसून नाही झोपून खायत. काढू नको माई. पिकल्यावर काढायचं. हे काय आंबे लय धरलेले आहेत ह्या कालंबा. आम्ही हातान पण काढू. हो हे बरे हो. तुमका धाड टाकूक बारा हाताक भेटणारे आंबे. पण हे जरा जास्त जून नाही झाले. एकदम क्लीन आहेत आंबे बघा ना. अस्सल देवगड हापूस आमचे. आणि आम्ही बोललो होतो धाड टाकू येणार तर खराच केलं हो. घरात रवलं नाही का. हे काढू नको. तो दिलेला हातात दिलेला. हा. अरे काढशाल तुम्ही आंबे. ते बघ थंय पण हो. ते काय जमिनीक लागलेले अक्षरशः आंबे काढतात. काढल्याने वाटतं जून आता ते आंबे. थंय पण काढतात की काय? चालू काढणे चालू. काढणे लय चालू.
मस्त थंड गार वाटतं अगदी. लय आंबे आहेत. होय होय दिसत नाही ते झाडीत आहेत ते. आणि हे झाडीतले आंबे चांगले एकदम समजला. हा भजिया काय करता ज्याचो हात नाही पोचत उडिओ मारा. आणि हे आता हे काजूत घुसले आहेत. काजू काढू का लुटा लूट करतात. हे बघा काय काजू घेऊन जाणार म्हणजे आंब्याबरोबर काजू पण घेऊन जाणार आहेत. हे बघ हे काजू किती लागले आहेत. हे बघा खाली एकदम. हे बघ गंधर्वान बघ किती हाणल्यान ते. हाना हाना लुटा लवकर. हे बस बस हे चला जास्त लूट. हे बघ आधीच हे किती काढून ठेवल्याने आहेत ते बघा. हा बघ आयचा पिशवी हाणलास की नाही. पिशवी नाही आणल्या मग कशा नेणार तुम्ही तोंडासून नेणार का. अरे यांनी लय हाणल्या ना. 4-5 अरे होय ह्यांच्याने लय हाणल्याने बाबा. काजू पण लुटल्या नाही. अरे मी पडते धड पडते. हे बघ हे पिशवी घेऊया त्यांच्याकडनं आणि जाऊया चला. बाबलो आंबे काढता. हे पिको नाही का आंबो कच्चे आहेत सर्व. बघूया एक दे बघू जून सनसनीत कॅच पकडतंय. तेव्हा असे कॅच पकडायचे आम्ही. टाक बघू डीक नाही तर जायत माझ्या डोळ्या. हा टाक. बघ सनसनीत आंबो कॅच पकडलाय. जून हा एकदम अस्सल. तो डेट खाली गेलेलो ना. तो डेट खाली गेलो काय समजा जुना आणि असं पूर्ण गोल होता. ह्यो कलर नाही कशा कारण ह्यो झाडीत होतो म्हणजे पाल्यात लपलेलं होतो त्यामुळे ऊन नाही लागलो. त्यामुळे ह्यो गार राहलो आणि ह्यो त्याच्यामुळे भारी लागता. ह्यो मी घेऊन जाणार आहे आंबो. पाहिजे ह्यो माझ्या ह्याच्यात द्यावा. अक्षराला पाल्यातलो आहे आंबो. चला आता हे बघ ऐशा आहे जा हे ऐशा आहे. हे बघ हे अस्सल सनसनीत आहे. हे बघा हो अरे थांब नको देख तोडता नाही. चला लय आंबे घेतलो आम्ही. तर आता आम्ही थंय काजू काढलो. काजूवर धाड टाकलं आणि हय इलो. ह्यांची लय मोठी बाग हा. तर आता हय आंबे काढणार आम्ही आणि स्वतः आंबे काढून आम्ही घेऊन जाणार. त्यांनी काढलेले नाही आम्ही स्वतः धाड टाकणार. हो पायगर चालेल ना. हो चालेल चालेल. हा कारण स्वतःच्या हाताने आम्ही आंबे काढून नेणार आहोत. चांगलंच ना घेऊन जाता म्हणून. ही मजा खरी या. स्वतः आंबे काढून स्वतः घेऊन जाऊचा. खायच्या हवे ते जून काढा तुम्ही आणि घेऊन जावा. तर विठ्ठल आमचो सिंधुदुर्ग पोलीस तो माणूस आणलेलो हा. तो बरोबर पाहणी करणार खायचो जून हा तो बघणार आणि सांगणार. हे काका सांगित ते आंबे काढायचे. कोवळे सोवळे काढायचे नाही. हा येल्लो वालो नाही. खयचो हवो सांगणार काका. तो काकाक दाखवायचो ह्यो जून हा काय. मग काका सांगित जून हा नाही तर माका दाखवायचा आणि नंतर तोच आंबो काढायचे. कोवळे सोवळे काढायचे नाही. हा चला. तर आता ह्या आहे खुटी कलांब हा मस्तपैकी अगदी. आणि हे आंबे तर घोसाने लागलेले आहेत. हे काय अरे बापरे तो बघ पिवळो आंबो. ए पिकलेलो आंबो हा. हो बघा अस्सल पिकलो झाडावर. झाड पिकको आंबो. हो बघा अगदी झाड पिकको आंबो हा. अस्सल पिकलो आहे बघा. हे बघा झाड पिकाची चव ना वेगळीच असता. हे मारा ढास. हे बघ यांनी मजबूत ढास मारल्या ना. कदला मार ढास. जाण खाजरे ऐकत नाही. हे मार हे मार संपवल्याने. आता झाडावर चढून काढते. आता बघा आधी पाया पडतं. चढू घेता ना तुमका. चढू घेता म्हणजे अरे मी गावातलोच आहे. मी काय मुंबईचो आहे की काय. चढू पण बाबा हनुमंत वाचव रे. काय झाला आता. बोलती बंद झाली पप्पाची. बोलती बंद काय मी चढणार. चढले बाबा. चढले म्हणजे काय मी ऐकते काय. हो बघ जून अस्सल. हे घेवा आपलो क्रेड भरा देतोय मी. हो बघ जरा क्रेट मध्ये टाक आपल्या. क्रेट भरेपर्यंत. हा बघ क्रेट घेऊन येला भावीन. अजून काही जून ते दाखव. गंधर्व पण चढलो वाटतं वरती. गंधर्व मनीष का नाही जमणार. लय आंबे आहे सर. हे का बापरे.
जवळ अगदी हो बघ जून. एक नंबर. हा पप्पा तो बघ किती जून. हे इधर हो बघ काढल्यान गंधर्व काढल्या. हे विट ह्यो दाखव कसलो हातो बघ लालेला लाल झालो जून जून असतं. असत. कोणी गंधर्व काढला ना वाटत तो. नाही मी काढलंय. काय गंधर्वान काढल्या. गंधर्व काय कोवळे काढतं काय कोवळे सोवळे. हो बघ लाला. भावीची पेटी भरली आहे सर अगदी. हे हो बघ कसलो हातो बघ सनसने. जून. हो बघ मस्त पैकी. अरे मनीष पण चढलो होतो. अरे हो पण चढलो बघ. आंबे बघून सगळे चढतर वाटत. दुसऱ्या कलमावर धाड टाकूया. चला चला आता दुसऱ्या खाली उतरा. सावकाश उतरा खाली. नीट. तो ऐकत नाही मनीष उतरा का. तो उतरलो उडकी मारले त्याने. माका उतरून नाही पप्पा पडला ते बघा. गंधर्व उतरा घेत ना खालते. नाहीतर मग काका उतर म्हणशील. काका माका वाचव. पत्र्याला चढलेलंच माहिती आहे माशेंगे काढू. तर आता थोडस क्रेट भरलो. आता 2-4 कलमा फिरणार आणि हो क्रेट आम्ही भरणार. कसले आंबे काढले होते बघा. कलरफुल अगदी. हे मी काढले. बिटकुल त्याने आपल्या बरोबर मनान काढल्या ना. हा तो का लय हद आंबे हे काय खायचो काढू आणि खायचो नको. ह्यो जुना आहे बघ. काढतो बघूया हे का जमता का. नाही तो कोवळा हे तो का भावी का काय ना तोडायचं. हा हो बघ काढल्या ना बाबा काढल्या ना. आता माई पण काढतात. माईच्या हातात पण मिळतात. माईन काढल्या डोळ्यात त्याच्या ह्या उडा ना डीक. वरून काढ वरून हा सोडल्या. बिल्टर टाकलेला नाही हा. कारण हे दिसताय हे बघा लेंडी खत. हे काय हे आहे लेंडी आहे. हे बघा त्यामुळे हे लेंडी खत टाकतात. कल्टार बिल्टर काय टाकत नाही. त्यामुळे तुमची फळा मोठी आहेत. हा मोठी आहेत आणि भारी आहेत एकदम. चला हे किती भरलो क्रेट. अरे काय मेल्यानो तुम्ही गुलामानो. एवढी माणसं असून एवढं वेळ लावतात आणि एवढी कलंबा असताना ताब थय धाड कमॉन. तर आता आम्ही थय धाड घातलो. थय अर्धो क्रेट आंबे झाले. आता पुढच्या बागेत जातो. थय आता पूर्ण क्रेट करतो आणि घरात जातो. चला कमॉन फॉलो मी. अरे थांबा अडकली माझी. तो बघा त्याचा पिको एक आंबो असा वरते. तो बघा दिसलो वरते बघा वरते. ते कच्चे काय काढतात. माई मदत करता काका. चला भरा क्रेट भरा चला. हा वरते हा बरोबर. पणा गाणं आहे गावलो. अरे लगेच पडलो घरात. डाकळ गंधर्व कसला बघूया. पिकलेलो अक्षरशः पिकलेलो. हे काय ही मदत करत काय काढू का. बाकीचे पडोशाल. हा लगेच काढलास. क्रेट भर आपले. चला पटापट वेळ नाही आपल्याकडे. जाऊचा ऊन वाढत चालला. अरे काढा लवकर. चला भरा करा. हे नाही तो जून नाही. थांबा बघून काढा. कोवळे काढशाल लोकांच्या. नाही तर आंबे ठेवतास का नाही त्यांच्या बागेत. अरे 2 क्रेट भरूक नको. काय झालं तो भरलो क्रेट. ते काय भरलो. टोपली पण भरली असा. ठेवणार नाही वाटतं तुम्ही. काय करतात ती दमली आंबे काढून. भरले अजून. ए चला दमली बापूस आहे आंबे काढता. जून बघून काढतोय असो ना. हो पाल्यातलो आहे हो. हे काय पाल्यातले भरल्याने क्रेट. हो अस्सल अगदी. ए चला लय चालले. वर झाले आंबे. हो घेवा आता या आंबे एका ह्यांच्या डोक्यावर दिवा. अस्सल जून आंबो पाडवल्याने. कोण फोडल्याने. तो गावतलो ते का कैरे लोणच्या का. भेटा चला. चला आता कोण घेता डोक्यावर. मी हो घेतोय. चला चला
तू घाल घे विठ्ठल तुझ्या पायात नाही घेत आता तू घाल घे एका उचलून देवा हा चला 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 झाला आता चला बच्चे कंपनी चला चला लय धाड टाकलास मरणाचे धाड टाकले नाही चला धावा चला धावत चला दमली वाटता एक ट्रे आणि एक शिकारने हाणला असता एवढे दमलास तुम्ही आमका वाटलं हेच काढलो की का आम्ही जास्त ह्या बा हय काय तर भरलेला खजिनो गाडी येत पूर्ण गाडीत खजिनो भरलेलो पॅक केलेली गाडी आणि हय पण हे काय हे कामगार पण शॉर्टिंग करतात हय आंबे आमका मजा येतो आमका कंटाळा येत नाही या करू का हा बरोबर झाडाखाली बसून करूचा तुमका अगदी आरामात नाही तर काय तुमका थंय जाऊचा थोडा घाण काढूचे झाडावर चढून आणणारे वेगळे हा हा आणणारे वेगळे थंय काढणारे वेगळे आणि हय शॉर्टिंग करणारे वेगळे आणि ट्रक ड्रायव्हर वेगळो मग हय तुमची मजा ही बिटका पण मस्त लागतात हा पिकल्यावर ही बिटका आणि हो हय एक नंबर काढल्याने आहे हो बा खरंच एक नंबर नंबर सगळे हो बा थंय एक नंबर माल 350 ग्रॅम 400 ग्रॅम 400 ग्रामचो एक आंबो पण आंबा खावता 6 डझन 5.5 डझन हा हा त्याच्यातच मजा हे बा फळांचा राजा देवगड हापूस हापूस राजा तर आता आम्ही हे धाड टाकलं आता हे आम्ही गाडीत भरून घेऊन जाऊया चला डिक्की फुल करूया आपली ए तात है दमला तावत है बसला आंबे काढून चिपळी हा टाळ नाही जमलो आपण चिपळी दमली टाकून थंय बसला गरमी लागली आहे तेका आता ते पाळेकरांकडे नेऊन हापूस आंबो देतो खाऊ का शांत होऊन दे ते काय एनर्जी येत जरा तर लो झाली आहे एनर्जी ए चला दमू नको आता थोडक्यासाठी हा घरात जाऊया पण हे आधी आमच्या बाबा ह्याच्यात भरा आंबे तुम्ही गावा काढलेले होय होय घेतो हे एवढी मेहनत घेऊन काढलो बघून जून तर आता आम्ही पाळेकरांच्या आडीसून आम्ही आता डायरेक्ट त्यांच्या घराकडे येलो आणि ही दमली आहेत अक्षरशः आंबे काढून पाय दुखले यांच्या आडीत जाऊन अक्षरशः बाग पण लय मोठी आहे फिरापर्यंत दुपार झाली आमका ह्या ब आराम खुर्चीत बसला आणि हे आमचे हवालदार हे बसले आहेत आता हे आम्ही पिक्के आंबे खाऊ केलेले हो पाळेकरांच्या घरात हे बघ हे पिकत घातलेले आहेत आडी आहेत हे बघा किती आडी घातलेले आहेत ते बघा 15-16 क्रेट भरून आंबे होते बाप रे तर आता आंबे खातो आम्ही आणि नंतर घरात जातो या संपवल्याने तर प्लेट अक्की त्यांच्यानी आणि मी हाय हे खात पाटियो ह्याच्यात खाऊची मजा ना ती वेगळीच आहे भेसाकी खात पप्पा 1 वर्षाचा आंबा आम्ही 1 मिनिटामध्ये संपवला मजा येईल लय मजा स्वर्ग सुख आंबे काढून आता बागेसून आंबे काढून आता इलेले आहेत आणि ते खाली करतात आता सर्व ट्रे भरून काढलेले आहेत अक्षरशः हे डबल ट्रे आहेत असे ट्रे भरलेले आहेत अक्षरशः चला आंबे बघूनच पोट भरणारा तुमचा खाऊन पोट भरला ना चला आता श्लोक म्हणा उठूचो हो पाळेकर साहेब चला चलतो आम्ही हा चला पाण्याची बॉटल काय अंदर बघा आम्ही आता आंबे आहे घेऊन देवगड हापूस पाळेकरांच्या आडीसून धाड घालून 2 पेटीओ घेऊन इलो म्हणजे त्यांच्या क्रेट मध्ये होते ते घरात गेलो ना तेव्हा बॉक्स मध्ये भरून दिल्याने आमका 2 पेटी आणि थंय खाऊक पण दिल्याने मस्त पैकी रेमटावलं ना बघ माई हा पप्पा पण आहे बसले माई आणि यांनी मनीषने जास्त खाल्ले नव्हते आंबे पिक्के आम्ही आंबे कमी खाल्लो आणि आईक पण आणलो पिक्के आंबे आईक पिक्के आंबे आणलो आणि हे 2 कच्चे आंबे आणलो भरून तर हा व्हिडिओचा एंड करतो आणि तुमका हे आंबे हवे असतील असल देवगड हापूस आंबो ओरिजिनल जर तुमका हवं असेल तर खाली नंबर देतोय त्यांना कॉन्टॅक्ट करा खरंच लय भारी आंबे आहेत
आणि हा व्हिडिओचं एंड करतो. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि या पूर्ण स्वीट फॅमिलीवरती असंच तुमचं प्रेम ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. येवा आंबे पाळेकरांचे खाव. बाय. देवगड हापूस. सगळ्यांचं बापू.